नमस्कार, आपण पाहताय कोकणशाही चॅनल कोकणच्या समृद्धीचं। मी चिन्मय गोगळे। कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत। केंद्र सरकारने आपली हद्द भारतीय मच्छीमारांसाठी खुली केली आहे। असं असताना केंद्र शासनाच्या हद्दीत जायला महाराष्ट्राचे प्रशासन अधिकारी अडवून कठोर कारवाई करतायत। याचा निषेध म्हणून परससीन मच्छीमारांनी मत्स्य कार्यालयाच्या बाहेर कालपासून बेमुदत उपोषणाला सुरुवात केली आहे। देवगडहून मालवणच्या दिशेने जाणाऱ्या ओमनी कारची धडक पादचाऱ्याला बसली। या धडी येथील विलास गावकर यांचा उपचारासाठी नेत असताना वाटेत मृत्यू झाला। हा अपघात 15 फेब्रुवारीला सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास घडला। अठरा फेब्रुवारी रोजी कार्यकर्त्यांचा मेळावा घेतला जाणार आहे। या मेळाव्यात पुढील राजकीय दिशा निश्चित केली जाणार आहे। जिल्ह्यातील 80% मनसेचे कार्यकर्ते उपरकर यांच्या बाजूने असून त्यांची मतं विचारात घेतली जाणार असल्याची माहिती मनसेचे माजी पदाधिकारी प्रसाद गावडे यांनी दिली आहे। अज्ञात वाहनानं ठोकर दिल्यानं निमळे येथील जागीच ठार झालेल्या पदचाऱ्याची अखेर ओळख पटली आहे। तो सायकलनं या ठिकाणी आला होता। योगेश पवार असं त्याचं नाव असून तो मुंबई येथील रहिवासी आहे। ही घटना 11 फेब्रुवारीला निमळे येथे घडली होती। भाजपचे फायर ब्रँड नेते निलेश राणे यांची तोफ आज भास्कर जाधव यांच्या गुहागरमध्ये धड आणणार आहे। त्यामुळे गुहागर येथील जाहीर सभेत निलेश राणे नेमकं काय बोलणार याकडे संपूर्ण कोकणासह महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलं आहे। आणि याबरोबरच कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय। पण तुम्ही मात्र ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल आता सबस्क्राइब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेजला फॉलो करायला विसरू नका। धन्यवाद।